नमस्कार. मी आता 1 वाटी मुगाची डाळ घातली आणि त्याच्यामध्ये मुठभर उडदाची डाळ पण घातली. स्वाद छान येतो भज्जीला, म्हणून मी आता ह्याची भज्जी बनवणार आहे. आणि 1 वाटी कोथिंबीर घेतली आणि एक छोटासा कांदा घेतला. मी हिरवी मिरची घेतलेली आहे. तुमच्या हिशोबाने तुम्हाला लागेल तेवढी तिखट घेऊ शकता. आणि हे मी 4 पाकळ्या लसणाच्या घेतल्या. जाडसर भरडून घेणार आहे, त्याची भरड काढून घेणार आहे. एकदम छानपैकी. आणि त्याच्यामध्ये मी आता कोथिंबीरच्या काड्या पण टाकणार आहे, हे बघा. आणि जाडसर वाटून घेणार आहे आणि त्याला चवीपुरतं मी मीठ पण घालणार आहे, बघा. चवीपुरतं मीठ घातले. हे भरड करून आणते. मिक्सरमधून मी आता बारीक करून घेतलेलं आहे. मसाले टाकायचे आहेत. मुगाची डाळ मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर थोडी टाकली. हे बघा मी बारीक करून घेतले आता मिक्सरमधून सगळं. आणि ह्याच्यामध्ये मी आता थोडं लाल तिखट टाकणार आहे, अजून थोडी हळद टाकणार आहे, अजून थोडं धने पावडर पण टाकणार आहे, अजून थोडं चाट मसाला पण मी टाकणार आहे, अजून जिरे पावडर पण टाकणार आहे. आणि हा थोडा कांदा लसूण मसाला पण मी टाकणार आहे. हा थोडा मी त्याच्यामध्ये मी आता थोडासा टाकलेला आहे. ते आता चांगलं मी मिक्स करून घेतलेलं आहे. कोथिंबीर ह्याच्यात मी टाकून घेणार आहे, बघा. सगळी कोथिंबीर टाकणार आहे मी ह्याच्यात. हे बघा 1 वाटी कोथिंबीर टाकली. कोथिंबीरीशिवाय भजी बनवायला छान टेस्ट येत नाही. कोथिंबीर टाकल्याशिवाय त्याच्यात येत नाही. मी त्यात मुगाच्या डाळी थोडी मुठभर सफेद उडदाची डाळ पण घातली. त्याच्यामुळे खूप चांगले भजी कुरकुरीत होतात, स्वाद लागतो छानपैकी. मी मुगाच्या डाळीचे पकोडे बनवते, छान लागणार एकदम. आणि आता त्याच्यावर आता कढई ठेवणार आहे. हे आता माझं सगळं आता तयार झालेलं आहे मसाल्याचा. आता 1 चिमूटभर सोडा टाकणार आहे. मला नाही आवडत जास्त. हे थोडंसं मी हिंग टाकते. आता ह्या मूग डाळीचे छानपैकी पकोडे होणार आहेत. आता तेल टाकते तळायसाठी. झालेलं आहे की बनवून मुगाच्या डाळीचं. आणि मी आता ते चमच्याने टाकणार आहे. आता हे नाही करून चांगलं तेल गरम झालं पाहिजे. दादीने किती मस्तपैकी भजी कुरकुरीत बनवली आहे. किती खुसखुशीत झालेत. आता हे तळून बाहेर काढते. कसे झाले पकोडे, कसे कडकडीत झाले, एकदम भारी. हे दुसरं वालं बॅच आहे. किती खुसखुशीत झालेत. एकदम गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं. आता हे एक कागदावर काढून घ्यायचं. असे भजी सोप्यापैकी गणेश चतुर्थीला किंवा कुठला पण सणला बनवू शकता आपण. बाळांनो बघा मुगाच्या डाळीचे कसे दादीनं पकोडे बनवलेत. खूप खूप छान आहेत. माझ्यासारखे बनवून तुम्ही पण बघा. आणि मला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाळांनो दादीला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप मी मेहनतीने बनवलेले आहेत आणि खूप छान आहेत. आणि मिरचीच्या सोबत तर खूप. अजून 1 ग्लास चहा असता तर खूपच आवडेल चहा सोबत.